नमस्कार. मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आषाढ महिना म्हटलं की खूप सारे वेगवेगळे प्रकार बनवले जातात आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते आपण आज बघतोय. आता खूप सारे मसाले घालून या पुऱ्या बनवल्यात, त्यामुळे तुम्ही याला मसाला पुरीसुद्धा म्हणू शकता. तर इथं मी घेतलं आहे 2 कप गव्हाचं पीठ. आता गव्हाच्या पिठाची मसाला पुरी आपण इथं बनवतोय. तर आता साहित्य घेताना कोणत्याही भांड्याने घ्या, फक्त मोजून घ्या म्हणजे प्रमाण अजिबात चुकणार नाही. आता 2 कप गव्हाचं पीठ मी इथं मोजून घेतलं आहे. त्याच्यासाठी घेते मी इथं 2 चमचे बेसन. बेसन पीठ घालणं गरजेचं आहे, कारण बेसन पिठामुळे एकतर पुरी छान खुसखुशीत होते आणि पिठाला छान बाइंडिंगसुद्धा येतं. पुऱ्या अजिबात अशा वातड होत नाही आहेत आणि तेलकटसुद्धा होत नाही आहेत. तर इथं त्यानंतर घालते मी 1 चमचा धना पावडर, 1 चमचा इथं मी मिरची पावडर घातली. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, किंवा अजून जर स्पायसी हवं असेल तर एखादा चमचा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. पाव चमचा हळद घातली. 2 चमचे इथं मी तीळ घेतलेत. हे तीळ तुम्हाला मिक्स दिसत आहेत कारण हे घरचे आहेत, त्यामुळे काळे आणि पांढरे मिक्स झालेत. आता इथं 1 चमचा ओवा आणि जिरेपूड घेतली. ओवा आणि जिरं जाडसर असं मिक्सरमधून मी भरडून घेतलं आहे आणि याची पूड इथं घालते. तुम्ही रेडीमेड पावडर वापरण्यापेक्षा जर असं घरी बनवून वापरलं तर त्याचा फ्लेवरसुद्धा छान येतो आणि पुरीमध्ये चवसुद्धा छान लागते. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला जर अजून यामध्ये पुदिना किंवा कसुरी मेथी ॲड करायची असेल तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा पुरीला छान चव येईल. आता खूप सारी अशी फ्रेश कोथिंबीर घातल्यानंतर हे मसाले कोरडे असताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून मसाल्याच्या गुठळ्या पिठामध्ये राहणार नाहीत. सगळे मसाले अगदी व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतील. आता कोरडे असताना मसालेसुद्धा मी छान असे मिक्स करून घेतलेत आणि आता इथं थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. आता 2 कप गव्हाच्या पिठासाठी फक्त 1 कप पाणी मी इथं वापरते. 1 कप पाण्यामध्ये पीठ छान आणि बरोबर असं भिजवून तयार होतं. आता पुरी बनवण्यासाठीचं जे पीठ असतं ते अजिबात सैलसर बनवायचं नाही. जितकं घट्टसर बनवता येईल तितका घट्टसर गोळा याचा आपण तयार करून घ्यायचा आहे. आता 1 कप पाण्यापेक्षा तुम्हाला एखादा दुसरा चमचा जास्त लागू शकतं. जर तुमचे गहू जुने असतील तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं आणि जर नवीन गहू असतील तर ते पीठ भिजवण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागतं. आता हे बघा 1 कप आणि वरती एक 2 ते 3 चमचे पाणी मी इथं वापरले आणि त्याच्यामध्ये माझं पीठ छान असं मळून झालं आहे. अगदी घट्टसर असा गोळा तयार झाला आहे. आता 1 कप आणि त्याच्यापेक्षा 1-2 चमचे जास्त, त्याच्यापेक्षा जास्त पाणी तुम्ही वापरू नका. ते पाणी परफेक्ट आहे. आता छान असा घट्टसर गोळा भिजवून तयार झाला आहे. आता याला 1 चमचाभर तेल लावून छान असं परत एकदा मळून घेऊयात, म्हणजे जेणेकरून पीठ वरून सुकणार नाही आणि कोरडंसुद्धा होणार नाही. हे पीठ आता जरी तुम्हाला जास्त असं घट्टसर वाटत असेल तर आपण हे अर्धा तास भिजवल्यानंतर थोडंसं मऊ होतं आणि थोडंसं सैलसरसुद्धा होतं. तर आता याला छान असं मी मळून घेते. जितकं तुम्ही पीठ छान मळाल तितक्या पुऱ्यासुद्धा तुमच्या सुंदर होतील. तर आता हे पीठ अर्ध्या तासासाठी आपण असं भिजत ठेवणार आहोत. तुम्ही याच्याऐवजी एखाद्या कॅरी बॅगच्या पिशवीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. पीठ कोरडं होऊ नये म्हणून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकताय पीठ छान असं मऊसूत तयार झालं आहे. परत एकदा याला 1-2 मिनिट छान असं मळून घेऊयात आणि मग आपण याची पुरी तयार करायला घेऊयात. आता पुरी तयार करण्यासाठी तुम्ही याचे छोटे छोटे गोळे तयार करूनसुद्धा पुरी बनवू शकता. पण जर तुम्हाला कोणाला तरी द्यायच्यात किंवा सगळ्या पुऱ्या अगदी एकसारख्या हव्या असतील तर ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो तर तो 2 चपात्याचं पीठ मी इथं घेतलेलं आहे आणि त्याचा छान असा गोळा करून घेते आणि मग तो आपण लाटायला सुरू करूया. आता पुरी लाटण्यासाठी पिठाचा अजिबात वापर करायचा नाही. जर तुमचं पीठ पोळपाटाला चिकटत असेल तर तुम्ही तेल लावू शकता, पण जर या पद्धतीने बनवलं तर पीठ अजिबात पोळपाटाला चिकटत नाही आणि छान अशी एक अर्ध्या सेंटीमीटर जाडीची पोळी इथं आपण तयार करून घेऊयात, म्हणजे सगळ्या पुऱ्या अगदी एकसारख्या होतील. आणि हे बघा अर्ध्या सेंटीमीटर जाडीची माझी इथं चपाती तयार झाली आहे आणि एखाद्या गोल आणि छान अशा भांड्याने याच्या पुऱ्या तयार करून घेऊयात. जर या सेम पद्धतीने पुऱ्या बनवल्या तर या मेजरमेंटनी जे पीठ मी मोजून घेतले तर त्याच्यामध्ये बरोबर 28 ते 30 पुऱ्या बनवून तयार होतात. जर तुम्हाला कोणाला द्यायच्या असतील किंवा प्रवासात न्यायच्या असतील तर 8 ते 10 दिवस या पुऱ्या आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही आहेत. आता तर मी या थोड्याशा पुऱ्या तयार करून घेतल्यात आणि या आता आपण तळून घेऊयात. आता
आता पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. पुरी तळण्यासाठी तेल मी मध्यम आचेवरती छान असं कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मध्यम ठेवायचे, अजिबात लो किंवा हाय करायची नाही. आता पुरी तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने किंवा जर तुम्ही चमचा वापरत असाल तर त्याच्या साहाय्याने हलकंसं त्याला दाबत दाबत गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे पुरी पटकन फुगते आणि अजिबात चिपचिपीत किंवा तेलकट होत नाही. आणि पुरी फुगल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्याच्यावरती तेल शिंपडायचं आहे, म्हणजे पुरी दोन्ही बाजूने पटकन भाजते. आणि पुरी तळताना त्याला सारखं असं उलटपालट करायचं नाही, एक बाजू एकदाच तळायची, म्हणजे 2 वेळा पलटी मारल्यानंतर पूर्णपणे पुरी तळून तयार झाली पाहिजे. जर तुम्ही जास्त त्याला उलटपालट करत बसलात तर त्या ऑइली होतात आणि तेल जास्त पितात, त्यामुळे खातानासुद्धा कुठेतरी ते मळमळल्यासारखं होतं आणि पुऱ्या जास्त प्रमाणामध्ये आपण खातसुद्धा नाही. तर सेम पद्धतीने मी अशा सगळ्या पुऱ्या इथं तळून घेते आणि एकूण एक पुरी अतिशय टम्म फुगलेली आहे आणि त्याला कलरसुद्धा खूप छान आला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मसाला पुरी किंवा तिखट पुऱ्या ज्या प्रमाणामध्ये याला नाव आहे तशाच पुऱ्या सेम दिसत आहेत आणि तशाच आहेत सुद्धा. अतिशय टेस्टी आणि चविष्ट या पुऱ्या आपल्या तयार होतात. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. याच्यामध्ये आपण मैदा किंवा इतर कोणतंही साहित्य वापरलेलं नाही आहे आणि या पुऱ्या सगळ्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि याला तीळ टाकल्यामुळे सुद्धा खूप छान असा दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि चवीलासुद्धा तितक्या सुंदर लागतात. तर या आषाढ महिन्यामध्ये तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. आता मी बनवून बराच वेळ झाले तरीसुद्धा या अशाच्या अशा टम्म आहेत, अजिबात अशा चिपचिपीत झालेल्या नाही आहेत. आय होप की तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशाच आणि चमचमीत छानशा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.